नमस्कार. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक व्यक्ती आहेत, रमेश जगदाळे काका. वय त्यांचं जवळजवळ एक 77. ओके, 77 त्यांचं वय आहे. तर त्यांना काही चेस्टमध्ये, छातीमध्ये इन्फेक्शन झालं होतं थोडंसं. मग इन्फेक्शन त्यांचं कमी झालेलं आहे आणि कफ साठलेला आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये, लंग्समध्ये, फुफ्फुसामध्ये. तर त्यांना डॉक्टरांनी पोस्च्युरल ड्रेनेज थेरपी ही त्यांना सांगितली होती करायला. ते आजूबाजूला बघत होते, आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा कोण असं काय करतंय काय. तर त्यांना माझा संपर्क झाला, तर त्यांनी मला संपर्क केला आणि ते माझ्याकडे आलेले आहेत. त्यांनी आता माझ्यामध्ये आज त्यांचा तिसरा दिवस आहे. तर तिसरा दिवस आज त्यांचा झाला. तर आज त्यांची पोस्च्युरल ड्रेनेज थेरपी आपण या ठिकाणी हे केलेली आहे. तर आता आपण काकांकडून जाणून घेऊया की त्यांना आता कसं वाटतंय, त्यांचा काय फीडबॅक आहे. तर काका, आमच्या व्ह्युअर्सला सांगा तुम्हाला कसं वाटतंय आता. अगोदर माझी डाव्या बाजूला छाती जड वाटत होतं, आता एकदम हलकं वाटतंय आणि चौथ्या पाचच्या बरोबर दुखायसुद्धा कमी झालेलं आहे आणि एकदम हलकं वाटते मला. कफमुळे तुम्हाला काय त्रास होत होता काका? श्वास घ्यायला त्रास होत होता? श्वास घ्यायला त्रास होत नव्हता मला. अगोदर दमा होऊन गेला होता. मी दम्याचा पेशंट होतो मी, त्यामुळं बऱ्याच नॅचरोपॅथी घेतली. तर ते काय पंप घेतला, पंप आणि आयुर्वेदिक औषध, त्याच्यानं थोडं कंट्रोलमध्ये झाला. आता दम्यासाठी औषध घेत नाही, पण मला कफ होतो. त्यासाठी आता ही पोस्च्युरल थेरपी. माझा मुलगा परवा आला होता, तेव्हा मग CT स्कॅन केलं आहे. CT स्कॅनमध्ये थोडंसं इन्फेक्शन आढळून आलं आहे. आता थोडंशी ट्रीटमेंट चालू आहे, ॲलोपॅथिक ट्रीटमेंट चालू आहे. रोज एक गोळी संध्याकाळी झोपताना घेतो मी, कफ कमी व्हायची, आणि अँटीबायोटिक. पण ह्या मसाजमुळं एकदमच फरक पडला आहे मला. तरी 100पैकी किती टक्के तुम्हाला फरक वाटतो? तर छाती जी भरलेली होती तुमची, छाती भरलेली असं मला जाणवत नव्हतं, पण आता हलकं वाटतं. श्वास घेताना वगैरे, श्वास घेताना तसा काही त्रास होत नव्हता, फक्त कफ पडत जात नव्हतं. आता कफ पडतोय तुमचा? हो, कफ पडतो. सकाळी आपोआपच पडून जातो. काढावं लागत नाही मला. आपोआप पडतो. अगोदर दरम्यान काय कफ काढावं लागतं बाहेर, खोकून. पण मला तसं नव्हते. मला खोकायची गरज पडायची नाही, आपोआपच पडून जायला कफ बाहेर. तर फार छान काका. खूप चांगलं तुम्ही आम्हाला फीडबॅक दिला, आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही सांगितलं. तर ही जी थेरपी होती, पोस्च्युरल ड्रेनेज थेरपी, ज्याच्यामध्ये आपण हाताच्या सहाय्याने, हाताच्या मदतीने आपण असं टॅपिंग करतो. असं टॅपिंग करून आपण काय करतो, त्यांच्या लंग्समध्ये किंवा फुफ्फुसामध्ये जमलेलं जे काही कफ आहे, जो काही कफ आहे, तर तो कफ काय होतो, तो कफ थोडासा रिलीज होतो. तो कफ थोडासा मोकळा होतो. आपल्या ब्रॉन्कायटिसमध्ये, आपल्या लंग्समध्ये जे काही चिकटलेलं बल्गम आहे किंवा जो काही कफ आहे, तो रिलीज होतो आणि तोंडावाटे आपण त्याला इझिली बाहेर काढू शकतो. तर ही टॅपिंग थेरपी म्हणा किंवा पोस्च्युरल ड्रेनेज थेरपी याला आपण नाव देऊ शकतो. ते आता यांचे 2 सेशन्स आपण केलेले आहेत. तर आणि एक 2-3 वेळा त्यांचं करायचं आहे आणि ते केल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी फरक पडेल असं वाटतंय. तर काकांनी स्वतः आता त्यांचं मनोगत इथं व्यक्त केलं. तर काका, तुमचे मनापासून आभार. तुम्ही आमच्याबद्दल 1-2 शब्द तुम्ही बोललात त्याबद्दल, आणि आमच्या व्ह्युअर्सला तुम्ही याची माहिती दिली त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. हॅलो व्ह्युअर्स, तर आज आपण एक वेगळी थेरपी आहे. या थेरपीला म्हणतात
पोस्च्युरल ड्रेनेज थेरपी. ही थेरपी कशी आहे की ज्या व्यक्तींच्या फुफ्फुसामध्ये लंग्समध्ये कफ जमा झालेला असतो किंवा इन्फेक्शन आधी झालेलं असतं, इन्फेक्शनच्या माध्यमातून कफ तिथे तयार होतात आणि ते कफ बाहेर पडत नाहीत. किती अँटीबायोटिक्स किंवा किती मेडिकेशन्स केले तरी ते कफ बाहेर पडत नाहीत. ही टॅपिंग थेरपी एक आहे, तुम्ही पाहू शकता. क्लोजअप दाखवतो. तर ही टॅपिंग थेरपी जी आहे, आता मी काय करतो आहे, माझे जे हात आहेत हे त्यांच्या मी चेस्टवरती म्हणजे खास करून लंग्सवरती टॅपिंग करतो आहे. आता हे टॅपिंग करत असताना काय होईल की त्यांचे जे ब्रॉन्कायटिस आहेत किंवा जे लंग्स आहेत त्या लंग्समध्ये असलेले जे काय पॅचेस वगैरे असतील किंवा बलगम वगैरे जो असेल तो बलगम म्हणजे कफ. ठीक आहे. कफ हा कसा असतो, हा चिकट असतो. तर हा आपल्या कसा आहे लंग्सच्या इंटरनल जे मेम्ब्रेन्स असतात किंवा इंटरनल जी बॉडी आहे त्याला ते चिकटलेले असतात. तर काही केसेसमध्ये ते बाहेर पडत नाही. मग या वेगवेगळ्या पोझिशननी पेशंटला आपण झोपवतो आणि अशा पद्धतीने हाताने आपण टॅपिंग त्यांना देतो. हॉलो टॅपिंग, त्याला हॉलो टॅपिंग पण म्हणतात. हात असा ठेवून अशा पद्धतीचा हात ठेवून त्यांना असं या दोन्ही लंग्स म्हणजे छातीच्या वरती आपण टॅपिंग करतो, जेणेकरून त्यांना थोडंसं त्यांचा कफ जो आहे किंवा जे काही बलगम जमलेला आहे तो हळूहळू निघून जावा. ठीक आहे. तर काका त्या साईडला जातो. आता ही एक पोझिशन आहे. आता या पोझिशनमध्ये आपण काय करतो आहे की पेशंटला थोडंसं एका अंगावरती आपण झोपवलेलं आहे आणि त्यांच्या बॅक साईडमध्ये म्हणजे थोरॅसिक रिजनमध्ये आपण त्यांना टॅपिंग करतो. म्हणजे पहिला आपण फ्रंट साईडला गेला तर आपण बॅक साईडवर टॅपिंग करतो. जस्ट टू रिलीज दी कफ, जस्ट टू रिलीज दी बलगम which has sticked in his lungs. So thank you viewers for looking my page and